आजची रेसिपी आहे उपवासाची साबुदाणा खिचडी। सर्वप्रथम साबुदाणा भिजवून घेऊयात। इथे मी 2 वाटी साबुदाणा घेतलेला आहे। साबुदाणा आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून यातील एक्सेस स्टार्च पूर्णपणे निघून जातील। त्यातील सर्व पाणी काढून घ्यायचे आहे। नंतर त्यात आपल्याला अर्धा तांबे किंवा साबुदाणा पूर्ण भिजून जाईल इतपत पाणी ओतायचे आहे। आता 1 तास हा साबुदाणा आपल्याला असंच पाण्यात भिजत ठेवायचा आहे। 1 तास झाल्यानंतर त्यातील सर्व पाणी काढून घ्यायचे आहे। आता आपल्याला हा साबुदाणा किमान 2 तास तरी भिजत ठेवायचा आहे। तुम्ही बघू शकता साबुदाणा आता चांगल्या प्रकारे भिजलेला आहे। मी हा साबुदाणा 2 भांड्यात काढून घेत आहे। पहिल्या भांड्यातील साबुदाणा मी साबुदाण्याचे वडे बनविण्यासाठी, तर दुसऱ्या भांड्यातील साबुदाणा हा खिचडीसाठी काढला आहे। साबुदाणा वडे बनविण्याची रेसिपी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये दिसेल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला या व्हिडिओची लिंक मिळेल। तर आता साबुदाणा खिचडीसाठी लागणारे साहित्य बघूयात। भिजवून घेतलेला साबुदाणा, 1 वाटी जाडसर कुटलेले शेंगदाण्याचे कूट, चवीनुसार मीठ आणि बारीक कापलेल्या मिरच्या। 2 चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलेले आहे। तेल गरम झाले की त्यात आपण मिरची घातलेली आहे। त्यात आता आपल्याला साबुदाणा घालून चांगले परतून घ्यायचे आहे। मग त्यात चवीनुसार मीठ घालूया। त्यानंतर त्यात शेंगदाण्याचे कूट घालून सर्व एकजीव करूयात। कलर बदलेपर्यंत साधारण 5 ते 6 मिनिटे ही खिचडी आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे। आता खिचडीचा कलर बदललेला आहे, तर आपली साबुदाणा खिचडी सर्व करण्यासाठी रेडी आहे।